ए ती कुत्र्याची पेडिग्री कशात ठेवलेली या मी माझा ऑस्कर का आणला असता तर बरं झालं. ह्याच्यासाठी माझ्यासाठी नाही ती. काय ग कुत्र्याची पेडिग्री काय ठेवलेली तिथे ही कोणती तिथे पेडिग्री आहे. माका सकाळी ना गुड मॉर्निंग मग कशी काय आहे करणार यावर वरच्या पाठी राहतं माझ्या ना त्यामुळे माझं गडबड झाली. आहे नाही गेलं ते का मी नमस्कार म्हणतो तो उत्तप्प आणला नाही घर बघून येते आणला नाही आणलं मी बघतोय कालच्या गमतो मी करणार ते ग तुझं सगळंच करायला लोक आहेत म्हणून तू काय करतच नाही. कसं झालंय सगळंच पाहिजे सगळंच ते कसं नशीब आंघोळ घालायला ठेवलं नाही. ही येत होती म्हटलं नको थांब पेटभर नाश्ता केल्याने हे नाही जास्त आणि येईल हां आम्ही काय वर्षांनी मी मिरची खाल्लं तर चला कालच उपाशी असतो. वा पण काही म्हणा होईल हॉटेल जर बुक केलं असतं नाश्ता खाऊक जरूर आहे भारी एकदम फुल एन्जॉय जेवणार नाही दुपारी मी तर बाबा तसाच केलाय. खाना पीना हो गया नाश्ता करने को गोवा में आ जाओ कैसा नाश्ता मिलता है देखो जरा नाही तर तू ठेवतो चपातीने चाय करून का टोपी अशी घाल ग ते फुलपाखरू पुढे जाऊ दे. 2 फुलपाखरू गेली तिकडे उडत उडत माझी सेनरिटा खया ठीक आहे माका वाटलं हवी बघतो की काय सेनरिटा बघितलंय मी कालपासून बोलते नाटक नाही गावले मागे लागली तुमच्या दोघांसाठी पाणी खाया कोपी बनवून पाणी दिलं ना तुमका सकाळी आणून नवीन बॉटल 2 नाही तू फोन लावते का आमका 2 दिले ना पहिलं फोन लावते का पाणी येऊन दे आता फोन लावू दे का 999 या टी शर्ट बघितला भाई वाटतं हय असं बघ काय या काय लिपस्टिक शेट तापलो तरी म्हटलं पुण्या तकडे कसा काय लागलंय लिपस्टिक नाही लिपस्टिक नाही कलर लागला तो इकडचा तो काहीतरी सांगता काय हलेडुलेस पटापट कर खोय नाश्ता करू जाऊचा खाला तू अजून केलं नाही त्यांनी माका सांगलंय फोन केलाय अभी शेठ तुम्हारा नाश्ता नहीं हुआ है तुम सो जाओ तो साखर करून जाते बाबल्याने पहिली बनवली बायकोसाठी कॉफी आंघोळ कोणी गेली परत परत हे बाबल्यान शॉवरचं बटनच नाही बंद केलंय आणि तसंच असतं काय तसंच असतं आणि पूर्ण रिजाग झाला रेडी पटापट होतीस ग बाहेर जायचं असेल तर काय काय भात कापायला जायचं असेल तर लावला असतास भात कापायला जायचं असेल तर तेव्हा टाइमपास करत बसते आणि आता रेडी झाली ती अरे सारंगने आज फुल गोवा टी शर्ट घातलाय ओ ओ ओ ओ हो बाबा कोण नाचू नको जास्त मला टेन्शन येतं. पुण्या बघितलं भिजली पुण्य भिजली बघितले माझी चुकी नाही मेकअप गेला मग तुझा त्याच्यामुळे आता सगळे दिसत आहेत तर मित्रांनो अशा प्रकारे सगळे एकदम एकदम चकाचक रेडी होऊन खाली चाललो. माझं गॉगल सारंगने तोडल्यात नंतर गॉगल घालून झालो असतो. आता नाश्ता करू लपतो कसा आहे तर दिसणारच सगळ्यांना. आता भूक लागली आहे मरणाची 4 वाजता उठतात काय खाल्लेलं नाही. गुड मॉर्निंग ब्रेकफास्ट रेडी चल चला सुरुवात करा. कॉम्प्लेक्स चहा कॉफी टोमॅटो सॉस सगळं केचप टोमॅटो केचप आहे चिवडा. तुला काय हवं आहे रे बाळा बाळा तुला काय हवं आहे ब्रेकफास्ट रेडी आहे. काय ग अंड्याचं घेतं ती काय ती मला तिकडं अंड आहे काय आहे डोसे वर्षा डोसे घे मला. ते काय आहे ग तिकडे नाही जायचंय देऊ बटाटा वडा असते. हे बघा इथे उत्तप्पा आहे इकडे बटाटे वडे आहे तिकडे काय आहे ग सारंग आमचा नाश्ता करतोय तो बघा मम्मा त्याची भरवते केस बघा सारंगचे मम्मा खाऊ बनवते हो हो
हाय हाय पूनम मॅडम, गुड मॉर्निंग. मगाशी बोलायला होतं, आत्ता बोलतोय. ते मगाची बाई इथे गुड मॉर्निंग होय म्हणते. सारंगचे बाबा आले. तिथे ठेवून नका. या बाबा काका तुम्ही द्या द्या. तुझ्या जरा माझ्या सारंगचे बाबा म्हणायला भारीच वाटतंय. सारंगची मम्मी आणि सारंगचे बाबा तुमच्या आता उठवते. हे आपल्याला पुन्हा जाऊन घेऊ शकतो ना मोबाईल. मग तेच विचारतो नाही तो दिवता म्हणून माका वाटलं किती घेतो का दिवता की काय. 10 वेळा घेऊ शकतो. हां त्याला सांग ही उत्तप्पे ठेव चटणी म्हणून. नाही असं राहिली. छान आहे. राहील हम्म. ती जाऊन देतो. हा पैसा त्यांचा वसूल करणार पूर्ण. तुझं ग्लो कसं म्हणजे तो शॉवर खाली परत आंघोळ गेल्यामुळे ग्लो वाढलो. अरे माका काय माहिती त्या बटन चेपूनच ठेवले आणि वाटेक लागले. हे काय आहे? अंडे पाहिजे? हा हे बटाटा वडा. ते सोललेलं आहे. नाही बोलायचं. बटाटा वडा आहे. बघूया नाही. वर्ष खा जा तुझं आवडतं आहे. हे माझ्यातलं उत्तप्पे सपले आहेत त्याला सांगितले. माझे पण संपले. आण ना. त्याला सांगलंय मी सपले ते घेऊन ये म्हणून. सांगितलं ना. हो त्या मागाचा कळाला काय कळत नाही. तो बशी नेऊन दाबता सारखी. संपले म्हटलं तू. मग आता हाणूक गेलो की नाही तो बघतोय आधी. अरे मी नाही पकडलं. जिब्बात अंडा एका वय तर पकडलं. माका सकाळी ना गुड मॉर्निंग तशी काय आहे करणार. त्यावर वर्षा पाठी राहतं माझ्या ना त्यामुळे माझं गडबड झाली. आहे नाही गेलं ते का मी. नमस्कार म्हणतो. तो उत्तप्प आणला नाही. घर बघून येते आणला. नाही आणलं मी बघतोय. माका अरे जमतं. याद. हे बघा सारंगचे पप्पा सारंगला फिरवत आहेत. हे बघा झालं तुझं? नाही अजून मी म्हणते आजचं हिरो डोळ्यात रवाय. पैसे वसूल केलं. आम्ही केले बरे. आणखी जाऊया या काही खाऊन येऊ. एक असं मस्त आहे. हे ब्रेड भारी लागतो ते. ए मस्त आहे खरोखर भारी. ती पण ना. कसं तर मी घेऊन टाक. जरा सुट्टी आणि मागा जरा सुटे एक गोट 2 भाकरी आणून सांग. ते का भाकरी पाहिजे. काम येऊन देतो का विचारतो. काकांका फोन कर. काका माका रेड पडा तुम्ही जर बाजू बसा. मी शब्द ऐकायचे लागल्यापेक्षा घराने जाऊन ऐका ते पत्कारले हई माझा मूड ऑफ होतो. लोक हा विचार आहे विचार. ते करणार ते ग. तुझं सगळंच करायला लोक आहेत म्हणून तू काय करतच नाही. कसं झालंय सगळंच पाहिजे सगळंच. म्हणजे कसं नशीब आंघोळ घालायला ठेवलं नाहीस तुम्हाला. ही येत होती म्हटलं नको थांब. झालं ना व्हिडिओ माझ्यावरच बनवतात हे सगळे लोक. मला नेतात ते माझ्यावरच व्हिडिओ बनवतात म्हणून मी. हे बाई मग अशी कॉपी बनवून दिली तेवढी ठीक आहे. छान आहे आणून देते. बायको काय तुझी एवढं बटर आणून लावून दिलंय पावा. गुड्डू आज पूनमने ग्लो वाढवला. तिकडे कमी झाला इकडे वाढला. ही कालपासून ही गोरी झाली ना. काल भरपूर काळी दिसत होती. गपरे. प्रकाश पडला. त्याला हे काय? मग खाते मी आहे देऊ चमच्याने. काय नको मी घेतो. चालेल. पण 3 खाली तर चालत नाही. ते 4च खायला पाहिजे. 4 खायला पाहिजे म्हणूनच मी एक एक्स्ट्रा. नाही तर मी खाणार होतो 3 भर. माझं दान भरतात 3 वर. काय ग अजून काय हवंय? चहा दिली आणून. काय तर खाऊन घे. बघतोय मी. काय चालवलं काय? कलिंगड ज्यूस आण तुझ्यासाठी माझ्यासाठी. तुला हवंय ना? मी आणून देऊ शकतो. मला हवंय. त्याचं काम करू शकतो. मला हवंय. तुझा अंडा हवा असेल मी आणून देतो. ए ती कुत्र्याची पेडिग्री कशात ठेवलेली या. मी माझा ऑस्कर का आणला असता तर बरं झालं. ह्याच्यासाठी माझ्यासाठी नाही की. काय ग कुत्र्याची पेडिग्री काय ठेवली तिथे? ही कोणती तिथे पेडिग्री आहे? चोकोस आहेत ते. काय चोकोस. केलॉग्स ना. मला वाटलं ऑस्करची पेडिग्री इकडे कोणी ठेवली. हो दुधामध्ये काय घालून छान खायचं. मला सगळा नाश्ता पूनमने विनूने दोघांवरच. नाही हा, दोघं. ह्याच्यात सगळ्यात नाश्ता पुनिग्यान आणि ह्या सारंगने. केलेला. सारंगने नाही खाल्ले ना.
मी सगळ्यात कमी खाल्लं आहे. तसं मी खाण्याच्या बाबतीत मी माका कोणी धरू नको जास्त. तर आत्ता आम्ही चाललो साऊथ गोवाला फिरायला. शौशो बरंच घे. तर मित्रांनो आत्ता चाललो आम्ही साऊथ गोवा फिराक. आणि हे बघा पेटभर नाश्ता दिसतच असत पोटावर ना. पेटभर नाश्ता केल्याने हे नाही जास्त आणि येईल. हां मी आम्ही काय वर्षांनी मिरची खाल्लं. तर चला त्या कालात मुपाशी असतो. वा पण काही म्हणा होईल. हॉटेल जर बुक केलास तर नाश्ता खाऊक जरूर आहे भारी एकदम फुल एन्जॉय. जेवणार नाही दुपारी. मी तर बाबा तसाच केलं आहे. तर चला आता गाडी इलेली आपली काय आहे driver? हॅलो काय करता तू? हा मावशी काय करता? हा मग एका कांदो कापूकनी मदत कर जरा. हा त्याका सांग कसा मम्मा मीठ घालता डाळीत नीट जरा सांग जरा. माप तुका माहिती आहे ना. गोव्यातली भाषा शिकलं की नाही सांग दे. कहिल्यावर सांगते हा गोव्यातले 2 शब्द मग पाठ करून येते वाय जरा 2-3 वाक्य मग तुका सांगते. मग पुष्पा मावशक मनान दाखव. हाय कैसी हो? नेटवर्क नाही तर आपण मोबाईल बुडवायचो. गरम पाणी आहे. गरम पाणी आहे ना चहा का उधर उधर डालो मोबाईल को. आणि नेट माका नाही है. खाना पीना हो गया. नाश्ता करने को गोवा में आ जाओ. कैसा नाश्ता मिलता है देखो जरा. नाही तर तू ठेवतो चपातीने चाय करून का. माझो सीन येऊ का पाठी बसलो सीन. मी काय विचारलो मोबाईल चो माझो त्याला काही दुनियेत नाही या मोबाईल एवढं भारी काहीचे. मी दिसतोय ना तर कसा माहिती आहे. धुक्या पडला धुक्या. हॅलो हॅलो मित्रांनो आता साऊथ गोव्याला जाता जाता हे आम्हाला वाटेत दिसलं. याला काय म्हणतात ते माहिती पण खतरनाक आहे. फोर्ट सारखं दिसतंय. एवढं उंच आहे बघा आणि ते कोसळलेलं आहे अर्धा भाग. आणि तरी पण हा अर्धो भाग एवढं उभं राहिलो बघ कसं जवळ त्या साईडने कोसळलेलं आता. हां तू वर कसं बांधले. नाव बिव काय लिहिलेलं नाही ना. काय याचं नाव काय पुढचं? सेंट ऑगस्टिनी टेम्पल हे टॉवर म्हणून सिंगमचे शूट चाललेले. इकडनं घेऊ का होता भारी. अरे ते सिंगमचा साथिया म्हणून गाणं आहे ना ते इथे शूट भारी आहे. ओल्ड गोवामध्ये हॅलो आता चर्च मध्ये जाणार ना. आतमध्ये मम्मीज आहे सेंट फ्रान्सिस. आणि इकडे म्युझियम आहे. त्याच्या पाठीमागे आणखीन एक चर्च आहे. 3 चर्च आहे. आरामात फिरा. तर मित्रांनो फायनली आम्ही आता इथे पोहोचलोय ओल्ड गोवामध्ये. आणि आता इथे हे चर्च आणि म्युझियम वगैरे सगळं फिरायचं आहे. मी फिरलेलो आहे आधी बाकीची सगळी. मी आणि भावना आलो आहे इथे. मी तर 2-3 वेळा आलो आहे त्यामुळे तेवढं काही वाटत नाही आहे. पण बाकीचे सगळ्यांना घेऊन फिरायचं त्यामुळे मजा येणार आहे. सारंगची येऊन मस्त झोप झालेली आहे त्यामुळे आता सारंग फ्रेश झालो हा. तुम्ही म्हणत असाल की सारंगचे केस कालही ओपन ठेवलेले आणि आता पण तसेच बांधायचा प्रयत्न केलेला पण तो रडतो खूप. बांधायला देतच नाही कारण की त्याला दुखत आहेत ते. म्हणून आता त्याशिवाय एक टोपी घेतो त्यासाठी. है सारंग फुल गोवन एकदम वा. आणि बाबलो बघूया कसं दिसतं जरा. ब्लॅक पांढरी की व्हाईट कशी कुठची घेऊन चांगली काय
घे ना. हे ना. सारंग खतरनाक टोपीमध्ये. तू टोपी घेते. हे बघा खरेदी करून झाली. गॉगल वगैरे. गॉगल काय मी माझं घेतलेलंच होतं. त्यांची बघा. ही बघा ही फुल गोवन. पुणग्या गोवन. नाही नाही म्हणता पुणग्यात आयला पाठसून येऊन पुणग्यात तयारी बघा या. फुल बघूया इकडे बघ. वर्षाचा काय तर व्हायचंच नाही. चिकटटा काय तर टोपी एक टेबल काढलं. हे देखो हे पांढरा गोवन. चला सारंगचे पप्पा सारंगला घेऊन चर्चमध्ये चालले. तिला दाखवलं. तिला काय दिसलं. त्याच्यात आतमध्ये झोपले. झोपलेत म्हणतात. झोपलेले म्हणजे म्हणजे ते तुम्ही सांगितलं आतमध्ये तेव्हा. अरे सारंगचे काका आणि सारंग टोपी घालून. ए इथे एक फोटो काढा. हा एक चांगला आहे. नाही ते येणार नाही. तुम्ही समोर बघा. तुम्ही समोर बघा. समोर बघा. चाललो आहोत. आत कॅमेरा अलाउड आहे की नाही माहीत नाही. तरी जाऊन बघूया. मी बुतूर गेलो आहे बरेचदा. यांच्यासाठी जाऊया आपण. इथे आपलं एक बरा कोण असत नाही कोण नाही काय नाही. काय काय आपल्या आपल्या गावाला आज डेंचर कसलो कसं म्हणून करणार. निरखून पारखून बघतील कसं काय चाललंय. काय टोपी अशी घाल ग. ते फुलपाखरू पुढे जाऊ दे. 2 फुलपाखरं गेली तिकडे उडत उडत. 2 फुलपाखरं आमच्या फुलपाखराला घेऊन गेली पुढे. घंटा आहे आतमध्ये. मस्त शांत ना. कसं काय ते किती बघितलं. सारंग काय नवीन गॉगल घेतलास परत तोडायला. तुझ्या आयुष्यात किती फोटो काढायचे. माझा एक तरी काढ. स्वतःचं माझं फोटोचं काय बोलत नाही. तिथे तिथे माझा काढ. माझा बाईक वर्षापूर्वी एक असा काढ. माझं ह्या पोजमध्ये एक असा काढ. पुणग्याने मी गॉगल त्याचा मूड खराब होता म्हणून मी तुमका सांगते 10 मिनिटात तो सारखे फोटो काढित राहिला. अरे तिने हात टाकलाय. मस्त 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 पटकन. ही बघा सेनोरिटा. भूतवाडीतली सेनोरिटा. गोव्या किल्ला. कुत्ता नको रे वाईट जरा थांब ना. हा झाली शी. हा फोटो नाही दिला मी 100 रुपयाला विकला. तू काय बोलशील. खया ठीक आहे. माका वाटलं हवी बघतो की काय सेनोरिटा. बघितलंय मी कालपासून. एक तर हाताक नाही गावले. बोटीतली मागे एक लागली. कसं हात असं हात पकडणं त्याला एक हाताला असं. हा हाताला हा बस. हा आता बघ त्याकडे. हा तर मित्रांनो हे पण चर्च बघून झाला. हे चर्च बघून येला. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही त्यामुळे बाहेरूनच दाखवता. आणि हे बघा या गोव्यातल्या परी झाले. हे एक नंबर आहे ड्रेस. बोलत नाही तर काय. तकडे त्याचं तोंड हवी बंद झाला. हवी तोंडाक त्याच्या कुलाप पडला. ते
त्यांना सांगितलं काय मग दाखवून इलंय मी. म्हणून मी हा इथे सगळी चर्चची माहिती सांगतात म्हणून मी आपलं जाऊन आपलं ऐका निलंय एकटो. त्यांना काय समजत नव्हती त्यामुळे माका जाण्याने एकट्यात तूच जाऊन ये. पण बुतूर काय कळलं काहीतरी सांगत होती की ते आपलं कसं देवता आपण माहिती देता तसंच काहीतरी सांगलंय काय ते असेल ना जरा त्यांच्या भाषेतली मी आता सांगलंय तो परत कळणार ना. नाही तू तुझ्या भाषेत सांगा मला कळेल जरा सांग बघू. काय सांगले 1-2-3 वाक्य आधी सांगा ठेव ना बघ दाखवूच राहूला. तर मित्रांनो आता आम्ही या चर्चमध्ये चाललो आहोत. तर या चर्चमध्ये पण एकदा आम्ही जाऊन आलेलो पण आता तेवढं काही आठवत नाही आहे त्या चर्चबद्दल म्हणून जरा आज जाऊया. तर मित्रांनो म्युझियम बघून झालं आहे बघा. आणि हे बघा आता पुन्हा पुढे काय जाऊचा रे हे पुढे काय जाऊचा पुढे आता मंगेशी मंदिर हां मंदिरात जाऊचा. तर चला आता आपण पुढे भेटूया. गरम मस्त गरम जाम होता इकडे भयानक.